नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय संध्याकाळच्या टॉप 5 बातम्या। बजाज फायनान्स कंपनीकडून 7 लाख रुपयांचं कर्ज मंजूर झाल्याचं आमिष दाखवून अज्ञात संशयितांनी कणकवली येथील तक्रारदार सचिन सावंत यांना 50,000 रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय। सिंधुदुर्ग सायबर पोलिसांनी आपल्या सतर्कतेने ही रक्कम 24 तासात परत मिळवून दिली। महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरासाठी ड्रेस कोडची नियमावली तयार करण्यात आल्याचं समोर आलं होतं आणि अवघ्या काही तासात तुळजाभवानी मंदिर संस्थाननं या निर्णयावरून यू टर्न घेतल्याचं समोर आलंय। त्याबाबत बॅनर सुद्धा लावले होते, मात्र तो निर्णय मागे घेतला असून बॅनर काढले। अवघ्या 7 तासात मंदिर संस्थानानं भूमिका बदलत निर्णय मागे घेतलाय। नियामक व्यवस्था फोल ठरल्याचा निष्कर्ष अदानी हिंडनबर्ग प्रकरणात काढता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं गठीत केलेल्या समितीनं काढलाय। अदानी हिंडनबर्ग प्रकरणाचा तपास करण्यासाठी न्यायालयानं नेमलेल्या विशेष तज्ञ समितीचा अहवाल शुक्रवारी सार्वजनिक करण्यात आला। या अहवालानंतर अदानी समूहाला मोठा दिलासा मिळालाय। यंदा पावसाळ्यात समुद्राला 25 मोठे उधाण येणार आहे, त्यामुळे किनारपट्टीवरील भागात 4.5 मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे। 3, 4, 5 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला पावसाळ्यातील सर्वात मोठी भरती रायगडकरांना अनुभवता येणार आहे। रायगड जिल्ह्यातील तब्बल 190 गावांना मोठ्या उधाणाच्या भरतीचा धोका असल्याचं जाणकारांचं मत आहे। यामध्ये समुद्रकिनारी असणाऱ्या 62 आणि खाडीकिनारी वसलेल्या 128 गावांचा समावेश आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी सेंट्रल व्हिस्टा प्रोजेक्ट झालेल्या नव्या संसद भवनाचं उद्घाटन 28 मेला होत आहे। 10 डिसेंबर 2020 ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भवनाचं भूमिपूजन केलं होतं। नव्या संसद भवनाच्या बांधकामाला जवळपास 862 कोटी रुपये खर्च झालाय। नवीन संसद भवनाचे बांधकाम टाटा प्रोजेक्टनं केलंय, पण या इमारतीचं डिझाईन आर्किटेक्ट बिमल पटेल यांनी केलंय। बिमल पटेल हे गुजरातमधील अहमदाबादचे आहेत। याआधीही त्यांनी अनेक प्रसिद्ध इमारतींची रचना केली आहे। आणखीन महत्त्वाच्या घडामोडींसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।